आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, धुरंधर राजकारणी, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष प्रशासक, साहित्याचे सुहृदय रसिक, संवेदनशील माणूसप्रेमी, एक निर्लज ज्ञानपिपासू आणि कुटुंब जनातील सुखदुःखात संवेदनेने रंगणारा अशा विविध पैलू मान्य यशवंतराव चव्हाण यांचे व्यक्तिमत्व नटले आहे, संपन्न झाले. जेव्हा जेव्हा हिमालय अडचणीत आलाय तेव्हा तेव्हा सह्याद्री त्याच्या मदतीला धावला. असाच सह्याद्रीच्या मातीतला एक राजकारण कमी पण समाजकारण जास्त. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे खरे भाई. दिल्लीच्या राजकारणात ज्यांनी महाराष्ट्राचा ठसा आपल्या कर्तृत्वावर उमटवला, महाराष्ट्राची दिल्लीत असणारी ओळख म्हणजे यशवंतराव चव्हाण. पुरोगामी, सुसंस्कृत, निष्कलंक नेतृत्व म्हणजे यशवंतराव चव्हाण. पदाकडे पाठ आणि लोकांच्याकडे तोंड ठेवणारा सर्वसामान्यांचा नेता अशी ओळख. उत्कृष्ट संसदपटू, उदारमतवादी व अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणजे यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण यांचा जन्म 12 मार्च 1913 रोजी सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्रे या गावी झाला. त्यांच्या लहानपणीच त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यानंतर त्यांच्या आई त्यांना घेऊन कराडच्या शुक्रवार पेठेत 4 मुलांना घेऊन राहिला. त्यांचे संगोपन त्यांच्या काकांनी आणि आईने केले. थोरली 3 मुले आणि धाकटा यशवंत यांचा सांभाळ मोठ्या कष्टाने त्यांच्या आईने केला. लहानपणापासूनच त्यांच्या आईने त्यांच्यावर स्वावलंबनाचे आणि देशभक्तीचे संस्कार दिले. लहानपणापासूनच ते स्वातंत्र्य लढ्यात सामील होते. आपल्या असामान्य कर्तृत्वाने राज्यातच नव्हे तर देशात आपले नाव उंचावणारे यशवंतराव चव्हाण हे बालपणापासूनच एक विचारी, विवेकी आणि प्रगल्भ व्यक्तिमत्वाचे धनी होते. अर्थात अतिशय खडतर परिस्थितीतून त्यांनी स्वतःचे कर्तृत्व घडवले होते. गरिबी म्हणजे काय, संघर्ष म्हणजे काय हे त्यांनी बालपणापासूनच अनुभवले होते. त्यातून ते अधिकाधिक जाणते होत गेले. आपल्या पुढच्या काळात नेतृत्व करत असताना जनसामान्यांना अशा अडचणींना सामोरे जावे लागू नये याची काळजी त्यामुळे यशवंतराव यांनी नेहमीच केली. त्यांच्या प्रत्येक निर्णयात ते दिसे. 1930 मध्ये त्यांनी गांधीजींच्या असहकार आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला. त्यातच त्यांचा संबंध स्वामी रामानंद भारती, गोविंद कृपाराम वाणी यासारख्या लोकांसोबत आला. 1931 मध्ये त्यांनी सातारा येथे भारतीय ध्वज फडकवल्यामुळे त्यांना 18 महिन्याचा तुरुंगवास देखील झाला होता. त्यावेळी त्यांचे वय होते अवघे 19 वर्ष. शिक्षा भोगत असताना त्यांच्या लक्षात आले की जवळजवळ 30% लोक जे मागासवर्गीय आहेत, जे अस्पृश्य मानले जातात, ते स्वातंत्र्यात सहभागी झाले नाही. त्यांनी त्यासाठी त्यांच्यात शिक्षणाचा प्रसार करण्याचे ठरवले. त्यांनी 6 ते 7 मित्रांसोबत मिळून रात्रशाळा सुरू केली. उद्घाटन करण्यासाठी ते विठ्ठलरामजी शिंदे यांना बोलवायला पुण्याला गेले. विठ्ठलरामजी शिंदे यांनाही त्यांच्या उपक्रम खूप आवडले. त्यांनीही कराडला जाऊन शाळेचे उद्घाटन केले. 1938 मध्ये मुंबई विद्यापीठातून यशवंतराव यांनी इतिहास आणि पॉलिटिकल सायन्स मध्ये BA ची पदवी घेतली. स्वातंत्र्य संग्रामात त्यांचा संबंध काँग्रेसच्या सरदार पटेल आणि जवाहरलाल नेहरू यासारख्या नेत्यांशी आला. त्यातूनच ते पुढे 1940 मध्ये साताऱ्याचे काँग्रेसचे अध्यक्ष झाले.
1941 साली त्यांनी वकिलीचे शिक्षण पूर्ण केले. तर 1942 साली त्यांनी फलटणमध्ये वेणुताईंशी विवाह केला. पुढे वेणुताईंनी साहेबांच्या प्रत्येक कार्यात साहेबांची सावली प्रमाण झाली. साहेबांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक चढ-उतार आले. अनेक दुःखांचा सामना करावा लागला. त्यात वेणुताई खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभी राहिली. 1942 साली भारत छोडो आंदोलनात यशवंतरावांना अटकही झाली. पुढे 1944 साली त्यांना सोडण्यात आले. 1946 साली ती दक्षिण सातारा विभागातून पहिल्यांदा मुंबई राज्याच्या विधानसभेवर गेली. त्याच वर्षी त्यांची नियुक्ती मुंबई राज्याच्या गृहखात्याच्या संसदीय सचिव म्हणून झाली. त्यानंतरच्या मोरारजी देसाईंच्या सरकारमध्ये ते नागरी पुरवठा आणि वन विभागाचे मंत्री झाले. 1957 साली यशवंतराव कराडमधून विधानसभेत निवडून गेले. यावेळेस ते काँग्रेसचे विधानसभेचे नेते झाले आणि ते मुंबई राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यातच महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना झाली होती. मुंबईसह महाराष्ट्र राज्य व्हावे ही मागणी जोर घेत होती. मोरारजींच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सरकारच्या काळात तर कित्येक लोकांचे प्राण गेले होते. याचाच परिणाम मराठी भाषिकांच्या प्रदेशात काँग्रेसचा पराभव झाला. पण यशवंतराव स्वतःच्या कामामुळे निवडून आले. अखेर 1 मे 1960 रोजी मुंबईसह महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा कलश घेऊन यशवंतराव चव्हाण आले. यशवंतराव चव्हाण हे संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले. त्यांच्या काळातच महाराष्ट्र राज्याची प्रगती चालू झाली. कृषी आणि औद्योगिक क्षेत्रातील त्यांची धोरणे यामुळे नेहरू अवाक होत असत. त्यांच्या धोरणामुळे महाराष्ट्र देशातील प्रगत औद्योगिक आणि कृषी क्षेत्रात संपन्न असे राज्य बनत चालले होते. यशवंतरावांनी सर्वसमावेशक राजकारण करण्यावर भर दिला. जो मागासवर्गीय समाज कायम समाजातील मुख्य प्रवाहापासून दूर होता त्यांना त्यांनी मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केले. शाहू फुले आणि आंबेडकर यांच्या विचारसरणी महाराष्ट्रात यशवंतरावांनी सुरू केली. भारत चीन युद्धात झालेल्या पराभवानंतर त्यावेळचे संरक्षण मंत्री कृष्णा मेनन यांनी राजीनामा दिला. 1962 साली यशवंतरावांना संरक्षण मंत्रीपद मिळाले. याचा उल्लेख करताना बोलले जाते की हिमालयाच्या मदतीला धावला सह्याद्री अशा तऱ्हेने यशवंतरावांची दिल्लीतली कारकीर्द चालू झाली. त्यांनी युद्धानंतर दुबळी झालेली भारतीय सैन्याच्या सक्षमीकरणावरती भर दिला आणि त्यासाठी अनेक महत्वपूर्ण निर्णय घेतले. ते लाल बहादूर शास्त्री यांच्या सरकारमध्ये 1965 साली भारत पाकिस्तान युद्ध झाले तेव्हाही संरक्षण मंत्री होते. 1962 साली ते नाशिक मधून लोकसभेवर निवडून गेले. नेहरू नंतर यशवंतराव हेच भारताचे पंतप्रधान व्हायला पाहिजे होते, पण तसं झालं नाही. 14 नोव्हेंबर 1966 साली इंदिरा गांधींच्या सरकारमध्ये ते गृहमंत्री झाले. 26 जून 1970 साली इंदिरा गांधींनी त्यांना अर्थमंत्री केले. 1960 ते 70च्या दशकात जेव्हा यशवंतरावांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा महाराष्ट्र नाही तर पूर्ण देशात उमटवला होता, तेव्हा त्यांना देशात प्रतिशिवाजी म्हणून ओळखले जात होते. एखाद्या माणसाला प्रतिशिवाजी म्हणून नावाजले जाते तेव्हा त्याचे काम कसे असेल याचा अंदाज येईल. जनतेचा राजा असलेल्या राजाची उपाधी या लोकनेत्याला मिळाली. 11 ऑक्टोबर 1974 साली ते परराष्ट्र मंत्री झाले. जून 1975 मध्ये भारतात आणीबाणी लागू झाली. आणीबाणीनंतर झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचा दारुण पराभव झाला. स्वतः इंदिरा गांधी सुद्धा पराभूत झाल्या. पण यशवंतराव महाराष्ट्रातून लोकसभेवर निवडून आले होते.
त्यावेळी ते संसदेत विरोधी पक्ष नेते झाले. 1978च्या शेवटी बंगलोरमध्ये झालेल्या काँग्रेसच्या वार्षिक अधिवेशनात काँग्रेसमध्ये दुफळी झाली. इंदिरा काँग्रेस आणि काँग्रेस अशा दोन संघटना एकमेकांसमोर उभ्या राहिल्या. यशवंतरावांना इंदिरा गांधींचे वर्चस्व देशहिताच्या दृष्टीने ठीक नाही वाटले आणि त्यांनी इंदिरा गांधींची साथ सोडली. इंदिरा गांधींची साथ सोडल्यामुळे त्यांच्या राजकीय जीवनाचे बरेच नुकसान झाले. पुढे 1979 साली चरण सिंगांचे काही काळासाठी सरकार बनले. त्यात ते गृहमंत्री आणि भारताचे उपपंतप्रधान झाले. जानेवारी 1980 मध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत इंदिरा काँग्रेसचा मोठा विजय झाला आणि इंदिरा गांधी परत सत्तेत आल्या. त्यावेळी महाराष्ट्रातून दुसऱ्या काँग्रेसचे फक्त यशवंतराव लोकसभेत गेले होते. यशवंतरावांना निवडून यायला कोणत्या पार्टीचे किंवा व्यक्तीच्या नावाची गरज नव्हती. यशवंतरावांचे कामच तसे होते की ते लोकांच्या गळ्यातील ताईत झाले होते. शेवटी नाईलाजाने 6 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर त्यांची इंदिरा काँग्रेसमध्ये वापसी झाली. 1982 साली त्यांची 8व्या वित्तीय आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली. 25 नोव्हेंबर 1984 ला दिल्लीत हृदयविकाराच्या झटक्याने यशवंतरावांचा मृत्यू झाला. यशवंतरावांच्या जाण्याने पूर्ण महाराष्ट्र पोरका झाला. पण आपल्या मागे महाराष्ट्राची धुरा योग्य रीतीने सांभाळू शकतील असे शरद पवार सारखे नेते यशवंतरावांनी आपल्या हयातीत निर्माण केले. पवार राजकारणात आले ते यशवंतरावांमुळेच आणि त्याच पवारांनी यशवंतरावांच्या विचारावर चालून महाराष्ट्राला पुढे एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवले. हिमालयाच्या भक्तीला थांबून जाणारा सह्याद्री प्रगत महाराष्ट्राचे स्वप्न ज्यांनी बघितलं ते हे यशवंतराव. ज्यांनी पदाला नाही तर माणसाला महत्व दिले असे हे यशवंतराव. ज्यांचा आदर्श आजच्या प्रत्येक राजकारणी घ्यायला पाहिजे असे हे यशवंतराव. महाराष्ट्राच्या भूमीत असा हा जनतेचा कैवारी जन्माला आला याचा सार यशवंतराव एक अभ्यास वक्ता म्हणून पूर्ण देशात नावाजले गेले होते. त्यांची भाषणं अत्यंत अभ्यासपूर्ण असत आणि तळागाळातील माणसांच्या भावनाळ्यातून मांडलेले असत. त्यांनी स्वतःचं जीवन चरित्र 3 भागात लिहायचं ठरवलं होतं. पण त्यांच्या हयातीत त्यांचा एकच भाग लिहून झाला. त्यांचे गाव कृष्णा नदीच्या तीरावर वसले असल्याने त्यांनी त्याला नाव दिले कृष्णा घाट. असा मायभूमीवरती प्रचंड प्रेम असणारा, तळागाळातील समाजावर होणाऱ्या अन्यायाची जाण असणारा आणि त्यांना मुख्य प्रवाहामध्ये सामील करून घेण्याचे पुरेपूर प्रयत्न करणारा नेता.